कोकमला दिलेलो रिस्पॉन्स ह्यो टू मच होतो. पण प्रत्येकाक ना सांगूचा लागा की तुम्ही कॉल न करता, म्हणजे काय होता की रील्स बघून तुम्ही जेव्हा माका कॉल करतास ना तेव्हा फक्त कोकमबद्दल चौकशी करतास, पण इतर बाकीचे सुद्धा जवळजवळ 50पेक्षा जास्त प्रोडक्ट असत ते तुमच्यापासून मग ते तुमका माहितीच नसतात. मग ते कुठचे प्रोडक्ट असत काय असत ह्या तुमका व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर लिंक मिळतली, त्या लिंकमध्येच बाकीचे इतर प्रोडक्ट तुमका बघूक मिळतले, जे की आपल्याकडे असलेल्यापैकी हे ठराविक प्रोडक्ट असत जे तुमच्या समोर असत. इथे कोकम तर असंच, ते कोकमची रील्स त्या दिवशी टाकलेली होती, त्याका भरपूर रिस्पॉन्स मिळालो, लोकांनी खूप प्रतिसाद दिल्याने त्याका लोकांच्या घरपोच पण झाली कोकम. तर काजूगरसुद्धा असत, वडे पीठ असत, तिरफाळ, घावणे पीठ, फणसाचे गरे, त्यानंतर उकडे तांदूळ, लाल तांदूळ, मसाले, तूप, हळद, त्यानंतर हे गावठी आगूळ आपलो, असे बऱ्याच प्रकारचे प्रोडक्ट आपल्याकडे ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त, म्हणजे 50पेक्षा जास्त प्रोडक्ट आपल्याकडे असत. ते तुमका कसे माहीत नसतले आहेत कारण तुम्ही फोन करतास ना त्याच्यामुळे. तर तुम्ही फोन न करता जर व्हॉट्सअपला माका मेसेज केलास तर मी तुमका नक्कीच लिंक पाठवीन. त्यामध्ये तुमका 50पेक्षा 60पेक्षा जास्त प्रोडक्ट तुमका बघूक मिळतले आहेत आणि तुम्ही घर बसल्या मागवू शकता. ऑल ओव्हर इंडियामधून कुठूनही तुमका घरपोच डिलिव्हरी नक्की मिळाल. आजच ऑर्डर करा.